इचलकरंजी शहराच्या दीर्घकालीन पाणी प्रश्नावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी आमदार डॉक्टर राहुल आवडे यांनी पत्रकार परिषदेत महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. शहरासाठी नूतन राधाकृष्ण पाणी पुरवठा योजना लवकरच सुरू करण्यात येणार असून या योजनेमुळे इचलकरंजीकरांना शुद्ध, मुबलक आणि अखंड पाणी पुरवठा उपलब्ध होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. पुढे बोलताना आमदार डॉक्टर राहुल आवडे म्हणाले की इचलकरंजी शहराला पाण्यासाठी कोणाचाही विरोध नसलेला आणि सर्वसामान्यांचा स्रोत उपलब्ध करून देण्याच्या उद्देशानं जुने दानवाड उद्धव धरणातून राधाकृष्ण पाणी पुरवठा योजना राबवण्यात येणार आहे. या योजनेच्या माध्यमातून शहराच्या जिव्हाळ्याचा अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला पाणी प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लागेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी जुने दानवाड, नवे दानवाड आणि सैनिक टाकळी येथील आजी सरपंच, विविध विकास सेवा सोसायटींचे आजी संचालक, प्रमुख पदाधिकारी तसेच पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. इचलकरंजी प्रतिनिधी, मराठी एस न्यूज.